आपल्याला क्वाड्रिलेटरलचं रीडिंग आणि रायटिंग पण करता येतं, ते कशा पद्धतीने ते बघू. या फिगरचं आपल्याला क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने देखील वाचन किंवा लेखन करता येतं. आता सुरुवातीला आपण क्लॉकवाईज त्याचं वाचन आणि लिखाण कसं करतात ते बघू. बघा, सुरुवातीला आपण बघू की ए डी सी बी हे क्लॉकवाईज आपण त्याचं वाचन करतोय. आपल्याला जर बिंदू डी पासून त्याची सुरुवात करायची असेल तर आपण डी सी बी ए अशा पद्धतीने प्रत्येक पॉइंट पासून आपण त्याचं वाचन करू शकतो किंवा रीडिंग करू शकतो. आणि त्याला रायटिंग मध्ये कसं लिहितात ते पण आपण बघू. बघा मित्रांनो, तुम्ही चार नावं दिलेली आहेत. या क्वाड्रिलेटरची चार नावं आहेत. क्वाड्रिलेटरचं एक सिम्बॉल अगोदर द्यावा लागतो, मग त्याचं वाचन आपण किंवा लिखाण कसं करायचं. बघा, क्वाड्रिलेटर ए डी सी बी हे झालं क्लॉकवाईज त्याचं लिखाण. नंतर दुसऱ्या पॉइंटला घेतला आपण डी सी बी ए, असं आपण प्रत्येक पॉइंट पासून सुरुवात करून क्लॉकवाईज त्याचं रायटिंग मध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर अँटी क्लॉकवाईज जर आपल्याला त्याचं वाचन किंवा लिखाण करायचं असेल तर ते बघा, घड्याळाच्या काट्यांच्या उलट्या दिशेने आपण त्याचं लिखाण किंवा वाचन करू शकतो. ते कशा पद्धतीने बघा, जर मी ए पॉइंट पासून सुरुवात केली तर त्या घड्याळाच्या काट्यांच्या उलट्या दिशेने आपण त्याचं वाचन कसं करतो, ए बी सी डी. किंवा बी बिंदू पासून सुरुवात केली तर बी सी डी ए अशा पद्धतीने आपण त्याचं वाचन किंवा लिखाण करू शकतो. या ठिकाणी मी रायटिंग केलेलं आहे की बिंदू ए पासून जर मला सुरुवात करायची असेल तर क्वाड्रिलेटर ए बी सी डी, किंवा बी बिंदू पासून जर मी सुरुवात केली तर बी सी डी ए अशा पद्धतीने त्याचे चार प्रकारे त्याचं चारही पॉइंट पासून वाचन किंवा लिखाण करता येतं. अशा प्रकारे रीडिंग आणि रायटिंग फिगरचं क्वाड्रिलेटरच्या फिगरचं कसं करतात ते आपण बघितलं.